राष्ट्रपतीचा विकास सत्ता असो किंवा नसो कायमस्वरूपी केला जातो, परंतु एकीकडे असे असताना दुसरीकडे मात्र प्रशासकीय भवनमध्ये कचऱ्याचे ढीग, सांडपाण्याची गळती, गुटखा खाऊन थुंकले भिंतीवरती, तसेच तळमजल्यागत काही कचरा व शासकीय कागदपत्रे जाळण्याचा कारभार पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार स्वच्छतेच्या बाबतीत अनेक निधीही खर्च करत असतात, पण आपल्या भाषणातून स्वच्छतेचे महत्त्व सातत्याने सांगत असतात. बारामतीमध्ये आपल्याकडे सत्ता नसतानाही दादा मात्र बारामतीमध्ये सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून निधी आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अधिकारी वर्ग दादांच्या शब्दाचे पालन करताना दिसत नाहीत. बारामती भवन एक प्रशस्त अशी ही इमारत आहे आणि यामध्ये मात्र सांडपाणी खाली आलेलं पाहायला मिळतं. याचा अर्थ असा की अधिकाऱ्यांचे कोणत्याही पद्धतीचे लक्ष स्वच्छतेवर दिसत नसते, तसेच कागदपत्र प्रशासकीय भवनामध्ये पेटवलेले दिसतात. याचा अर्थ काय आहे हा प्रश्न जनतेसमोर उभा राहिलेला आहे. याकडे काय कारवाई होणार याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. प्रशासनाची स्वच्छता होणार का अशीच राहणार. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामतीकडे सातत्याने लक्ष देत असतात, परंतु अधिकारी मात्र याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. मग मात्र एवढे केल्याचा काय उपयोग असा प्रश्नही कधी जनतेच्या मनात येतो. देशभरातून लोक अजून बारामती पाहण्यासाठी येत असतात, मात्र बारामतीमध्ये अशी परिस्थिती काय करायचं असा प्रश्न जनतेच्या मनात उभा राहिलेला आहे.